तुम्ही बघू शकता मोदक किती सुरेख झालेला आहे. एकदम लोण्यासारखा मऊसूत हा मोदक तांदळाची पिठी किंवा तांदूळ न वापरता किंवा कुठलाही साचा न वापरता, पारी न करता किंवा कळ्या न पाडता कसा बनवायचा ते आपण आज बघणार आहोत. मोदक अतिशय सुरेख होतात, एकदम तोंडात ठेवतात पटकन विरघळावे असे. तर असे सुरेख मोदक कसे करायचे ते आपण आता बघूया. तर पॅनमध्ये मी हे 1 कप दूध आणि पाण्याचं मिश्रण घेतलेलं आहे. मी अर्धं दूध आणि अर्धं पाणी घालून हे मिश्रण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. म्हणजे 2 चिमूटभर इतकंच मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि याला मस्त अशी उकळी येऊ दिलेली आहे. हे बघा, याला उकळी आली की मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि याच्यामध्ये मी हा अर्धा कप बारीक रवा घातलेला आहे. याला चिरोटी रवा असं पण म्हणतात किंवा फाईन एकदम जो रवा मिळतो तो इथं मी घातलेला आहे. हे बघा, आपण रव्यापासून हे मोदक बनवतो, खूप सुंदर होतात आणि एकदम सॉफ्ट. आणि हे मी आता सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, रवा आपल्याला व्यवस्थित इथं शिजवून घ्यायचा आहे. मस्त असं एकत्र करायचं, कुठेही त्याची गुठळी येऊ द्यायची नाही आपल्याला. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे या वेळेला आणि आपल्याला हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त आपल्याला रवा याच्यामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. पाणी आहे, रवा सगळं पाणी जे आहे ते ओढून घेणार आहे आणि आपला मस्त असा रवा इथं शिजणार आहे. तर रवा छान असा मिक्स करून घ्यायचा. हे बघा, आणि थोड्या वेळाने तो घट्ट होईल. नंतर त्याला अगदी अर्धा मिनटाची मी इथं वाफ दिलेली आहे. हे बघा, अर्धा मिनटाची वाफ दिलेली आहे आणि वाफेचं पाणी मात्र याच्यामध्ये पडू द्यायचं नाही आहे. हे बघा, आणि अर्धा मिनटानंतर तुम्ही बघू शकता रवा छान अगदी मस्त असा फुलतो आणि आपलं हे जे मिश्रण आहे ते मस्त अगदी घट्ट अगदी तयार होतं आहे. हे बघा, मस्त एकदम घट्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. इथं बारीकच फाईन रवा वापरण्याचाच प्रयत्न करा. आपण जो शिरा करतो तो जाड रवा वापरू नका. अगदी तो वापरायचा असेलच तर तो मिक्सरला फिरवून वापरा. तर आता हे मिश्रण मी गार करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला हे मिश्रण आहे ते पूर्ण गार करून घ्यायचं आहे. मिश्रण जेवढं गरम असेल तेवढा ते थोडंसं मऊसूत असतं. जसजसं गार होईल तसं अजून ते घट्ट होतं. तर मी थोडंसं चमच्यानं पसरवून घेतलं आहे आणि हे मिश्रण जे आहे ते सगळं मी गार करून घेतलेलं आहे. खूप चवीला पण खूप छान असे मोदक तयार होतात. नक्की एकदा ट्राय करून बघा. आता मिश्रण हे मी गार करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि जसं गार झालं आहे तसं ते अजून घट्ट झालेलं आहे. हे बघा, मी इथं 1 कप पाण्याचं मिश्रण वापरलं, दूध आणि पाण्याचं, आणि अर्धा कप इथं बारीक रवा वापरलेला आहे. आणि आता मी हे छान अगदी मळून घेतलेलं आहे. थोडं हाताला कुठे चिटकू नये म्हणून थोडंसं तूप लावायचं आणि मस्त एकदम हे मळून घ्यायचं. एकदम लोण्याचा मऊसूत गोळा असतो ना तसं एकदम हे पीठ तयार होतं. हे मला तरी पण थोडंसं सॉफ्ट वाटलं. आपण जेव्हा पाणी घेतो ना उकळवायला तर ते तुम्ही पाऊण कप घ्या. 1 कपच्या ऐवजी पाऊण कप जर घेतलं तर हे मिश्रण अजून थोडं घट्ट होईल आणि आपले मोदक जे आहेत ते अजून खूप छान तयार होतील. तर आता हे आहे ते म्हणजे मोदकाचं सारण. हे कसं करायचं याचा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये देईन. तर आता मोदक कसे करायचे ते बघूया. तर मोदकासाठी हे पीठ जे आहे ते आधी पहिलं व्यवस्थित चांगलं मळून घ्यायचं आहे मस्त एकदम. आणि नंतर मग हा असा एक गोळा घ्यायचा आहे आणि याची अजिबात पातळ पारी बनवायची नाही आहे. थोडंसं अगदी हलकं पसरवून घ्यायचं, जाडसरच पसरवून घ्यायचं. पातळ जर पारी करायला गेलात तर याचे व्यवस्थित मोदक बनत नाही. थोडी जाडसरच पारी इथं ठेवायची आहे, कारण कुठलाही साचा न वापरता किंवा कळ्या न पाडता आपण आता याचे मोदक बनवणार आहोत. म्हणून मोदकाची पारी थोडीशी जाडसर ठेवायची आहे आणि खूप जास्त मोठी पसरवायची नाही आहे. आता याच्या सेंटरला मी आपलं सारण जे आहे मोदकाचं ते ठेवून दिलेलं आहे. हे मोदकाचं सारण पण खूप चविष्ट तयार होतं. नक्की व्हिडिओ बघा. खूप छान अगदी मस्त असं हे सारण तयार झालेलं आहे. आणि मध्ये हाताने दाबत आपल्याला हे सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि जसं आपण कळ्या पाडल्यानंतर मोदक कसं आपण बंद करून घेतो तसं सरळ हे बंद करून घ्यायचं आहे आणि याला मोदकाचा आकार द्यायचा आहे. हे बघा, जर मोदकाची पारी जाड असेल तरच हे शक्य होणार आहे. जर मोदकाची पारी तुम्ही एकदम पातळ बनवली तर हे थोडं सारण बाहेर पडण्याची शक्यता असते. तर हे बघा, मस्त असा मी हाताने मोदकाला छान असा आकार दिलेला आहे. हे बघा, मस्त असा आकार द्यायचा. परफेक्ट असा मोदकाचा शेप तयार करून घ्यायचा आहे इथं. हे बघा, आणि आता याला कळ्या कशा पाडायच्या ते बघूया. एकदम लहान मुलं करतील
करू शकतील इतकी सोपी पद्धत आहे. तर टूथपिक घेतलेली आहे मी. मोदक थोडासा आडवा घ्यायचा हातावर आणि दाखवल्याप्रमाणे हे बघा टूथपिकने याला अशी कळी पाडून घ्यायची. तर खालून वरती प्रेस करायची टूथपिक आणि टूथपिकचं टोक आहे ते बरोबर बाहेर काढून घ्यायचं आणि एका मापामध्ये आपल्याला ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत आणि अगदी लहान मुलंसुद्धा हे करू शकतील. इतकं सोपं आहे, पण दिसायला मोदक मात्र फार सुरेख दिसतो. तर एकाच मापामध्ये टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला ह्या सगळ्या कळ्या ज्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी 1 कप इथं दूध आणि पाण्याचं मिश्रण वापरलं अर्धा कप रव्यासाठी. तुम्ही इथं पाऊण कप वापरून बघा, त्याने तुम्हाला अजून थोडंसं घट्ट असं हे मोदकाचं जे पीठ आहे ते मिळेल आणि खूप छान मोदक तयार होतील. मी 1 कप वापरल्यामुळे इथं थोडंसं मला सैलसर वाटलं. मोदक झाले पण थोडंसं सैलसर वाटलं. पाऊण कपने मात्र परफेक्ट होईल. तर हे बघा, सगळ्या मी टूथपिकने रेषा मारून घेतलेल्या आहेत. खूप छान असा मोदक दिसतोय आणि आता ह्याला वरतून थोडंसं दाबायचं आहे, म्हणजे याच्या ज्या कळ्या आहेत ते अजून खुलून येतील आणि मोदक दिसायला अजून सुरेख दिसेल. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आणि सुंदर मोदक दिसत आहे, एकदम परफेक्ट. हे बघा किती छान मोदक झालेला आहे बघा. ना पारी करण्याचं टेन्शन आहे, ना कळ्या पाडण्याचं टेन्शन आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण हा मोदक तयार केलेला आहे. तांदळाची पिठी न वापरता, कुठलाही साचा न वापरता किती सुरेख मोदक झालेला आहे बघू शकता तुम्ही. आणि मस्त असे मोदक असे तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त असे मी सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर ह्या अर्ध्या कप ह्याच्यामध्ये साधारणतः 10 ते 12 मोदक आरामात होतात अर्ध्या कप रव्यामध्ये. तर ते इथं मी वाफवण्यासाठी चाळण घेतलेली आहे. तर तिला मी आधी खालून थोडं तूप लावून घेतलं आणि नंतर हे सगळे मोदक त्याच्यावर ठेवलेले आहेत. खाली तूप लावल्यामुळे काय होईल की मोदक चिकटणार नाही आणि ठेवताना थोडंसं अंतर ठेवायचं आहे 2 मोदकांच्यामध्ये, कारण वाफवल्यानंतर हे थोडेसे त्यांची आकार जो थोडासा मोठा होणार आहे. तर एक 15 मिनटाची मी यांना स्टीम दिलेली आहे. 15 मिनटं मी यांना वाफवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुरेख आणि सुंदर असे हे मोदक झालेले आहे, परफेक्ट. हे बघा, दिसायला तर एकदम सुरेख आणि खायला तर विचारूच नका, एकदम सॉफ्ट. सगळ्यांना आवडतील असे हे मोदक आहेत. तांदळाची पिठी घरी नसेल तर तुम्ही झटपट रव्यापासून हे मोदक बनवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.